नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये ना आपण राष्ट्रपतींच्या सॅलरीवर बऱ्याचशा गोष्टी डिस्कस करणार आहोत. आपण राष्ट्रपतींची सॅलरी आज का डिस्कस करतोय तर बघा, गेल्या एका आठवड्याभरामध्ये ना राष्ट्रपतींच्या सॅलरीवर भरपूर असं आर्ग्युमेंट आपल्याला सोशल मीडियावर होताना बघायला मिळालेलं, ट्विटरवर किंवा फेसबुकवर म्हणा. तर त्याचा ना एक बॅकग्राऊंड आहे. आधी ते तुम्हाला बॅकग्राऊंड सांगते की काय. तर राष्ट्रपती ना गेलेले लखनौ म्हणजेच उत्तर प्रदेशात जे त्यांचं गाव आहे, तिथे ना त्यांनी एक भाषण दिलं. त्या भाषणामध्ये त्यांनी बऱ्याचशा गोष्टी डिस्कस केल्या. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी ते म्हणाले, जसं कोरोना व्हायरसवर जे आपल्या देशामध्ये सार्वजनिक मालमत्तेचं भरपूर वेळा नुकसान होतं, त्याच्यावर ते बोलताना काय म्हणाले की म्हणजे त्यांचा एक कन्सर्न होता. त्याच्यावरच ते बोलताना असं म्हणाले की माझी सॅलरी तर 5 लाख रुपये, पण 5 लाख रुपये माझ्या अकाउंटवर येत नाही, त्यामधले तर 2,75,000 हे तर मला टॅक्सच पे करावं लागतं, म्हणजे टॅक्स मध्येच कट होऊन जातात. ठीक आहे. आणि त्यातूनच त्याला जोडून ते असं सुद्धा म्हणाले की जे आपल्या देशातले टीचर्स आहेत त्यांची सॅलरी किंवा त्यांचं जे इन्व्हेस्टमेंट आहे ते सुद्धा माझ्यापेक्षा जास्त असतं. आता नक्कीच इथे त्यांनी टीचर्स म्हणजे कॉलेजचे प्रोफेसर वगैरे रेफर केले असतील, कारण की जर आपण शाळेचे टीचर्स बघितलं तर त्यांची काही एवढी जास्त सॅलरी नसते, खूप कमी सॅलरी असते. ठीक आहे. पण मग याच्यावरूनच एक डिरेक्टली लोकांनी आपण म्हणू शकतो आर्ग्युमेंट पण नाही, कन्क्लुजनच काढलं, स्वतःचं मत मांडून टाकलं की राष्ट्रपतींना एवढं सुद्धा माहिती नाहीये का की ते टॅक्स भरत नाही किंवा राष्ट्रपतींच्या सॅलरीवर टॅक्स लागत नाही. मग त्याच्यातून पुढे मग विचारवंत आणि आपण एक प्रॉपर इलिटरेट लोक असंच एक नाव देऊया त्यांना, की त्यांच्यामध्ये एक आर्ग्युमेंट सुरू झालं. बघा, मी ना सुरुवातीलाच सांगते की राष्ट्रपतींना त्यांच्या सॅलरीवर टॅक्स द्यावा लागतो. आता तो कसा द्यावा लागतो, आपल्या राज्यघटनेमध्ये राष्ट्रपतींच्या सॅलरीबद्दल काय सांगितलेलं आहे, त्याच्यानंतर त्यांच्यासाठी कोणता एक स्पेसिफिक कायदा आहे का, हे तर आपण सगळं डिस्कस करणारच आहोत. पण मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगते की राष्ट्रपतींना ना जी काही त्यांची सॅलरी आहे, जे काही त्यांचं इन्कम आहे, त्याच्यावर टॅक्स पे करावा लागतो. ओके. टॅक्सेसच्या बाबतीत त्यांच्यासाठी कोणतीच अशी वेगळी तरतूद करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे जर तुम्ही कुठे असं सोशल मीडिया किंवा ट्विटरवर जाऊन वाचलात आणि लगेचच कन्क्लुजन काढलात की हे राष्ट्रपती काय म्हणाले की त्यांना टॅक्स भरावा लागतो वगैरे, तर राष्ट्रपतींना टॅक्स भरावा लागतो. जरा थोडंसं हे ट्विटर किंवा सोशल मीडिया यांच्या फेक न्यूज मधून किंवा त्या युनिव्हर्सिटीमधून बाहेर या. ज्यावेळेला तुम्ही असं कुठेही वाचता तर थोडंसं व्हेरीफाय करत जा योग्य सोर्सेस मधून. भरपूर तुम्हाला इंटरनेटवर चांगला डेटा मिळू शकतो. ठीक आहे. सोशल मीडियाला बघून जर तुम्ही काही सर्च करायला गेलात तर भरपूर चांगला डेटा तुम्हाला मिळणार आहेतच. ओके. आणि बघा, या इनफॅक्ट त्यांच्या दौऱ्याबद्दल ना एक छान गोष्ट सुद्धा आहे की 15 वर्षानंतर आपल्या देशातल्या राष्ट्रपतींनी ट्रेनने प्रवास केला. ही एक प्रेसिडेन्शियल ट्रेन आहे. याआधी डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांनी सुद्धा एकदा ट्रेनने प्रवास केला होता. आणि ज्या वेळेला आता लखनौला ते गेलेले तर त्यावेळेला सुद्धा त्यांनी ट्रेनने प्रवास केलेला. तर या छोट्या छोट्या गोष्टी त्या थोड्याशा समजून घ्या. ओके. आता लेक्चरमध्ये आपण या न्यूज बद्दल पुढे अजिबात काही डिस्कस करायचं नाहीये. डिरेक्टली आपण असं फोकस करूया की राष्ट्रपतींच्या सॅलरीवर किंवा त्यांचं जे टॅक्स आहे त्याच्यावर. ठीक आहे. मग बघा, सर्वात पहिल्यांदा राष्ट्रपतींची सॅलरी त्यांना कुठून मिळते, तर आपल्या जे सरकार आहे किंवा आपल्या सरकारच्या तिजोरीच्या संचित निधीतून. ओके. कशातून मिळते, तर संचित निधीतून. त्यालाच आपण कन्सॉलिडेटेड फंड म्हणतो. कन्सॉलिडेटेड फंड म्हणजेच काय की याच्यातून ज्या ज्या लोकांची सॅलरी जाते किंवा जो काही खर्च होतो त्याच्यावर आपल्या संसदेमध्ये मतदान होत नाही. एकदा ते ठरवलं गेलं तर ते तसंच राहतं, पण त्याच्यावर नंतर परत मतदान होत नाही. त्याला म्हटलं जातं संचित निधी. बघा, आपल्या देशामध्ये ज्या ज्या कोणकोणत्या अधिकाऱ्यांना लोकांना संचित निधीमधून पगार होतो किंवा सॅलरी मिळते तर त्यांच्या सॅलरीवर वोट केलं जात नाही. जसं बघा, बरेचसे असे व्यक्ती आहेत आपल्याकडे, महान्यायवादी जे न्यायाधीश असतात, त्या सगळ्यांची सॅलरी या कन्सॉलिडेटेड फंड मधूनच दिली जाते. ठीक आहे. आणि प्लस प्रेसिडेंटच्या सॅलरीच्या बाबतीत असं सुद्धा आहे की ज्या वेळेला ते त्यांच्या टेन्युअरमध्ये असतील किंवा कालावधीमध्ये असतील त्यावेळेला त्यांची सॅलरी कमी केली जाणार नाही. काय केली जाणार नाही, तर त्यांची सॅलरी कमी केली जाणार नाही. तर हे ना एक त्यांच्या पदाची सिक्युरिटी आहे. ओके. पण आपल्या राष्ट्रपतींसाठीचं जे सॅलरी आहे किंवा त्यांना जे भत्ते मिळतात त्या संबंधीचा एक कायदा आपल्याकडे करण्यात आलेला 1951 मध्ये, द प्रेसिडेंट्स एमॉल्युमेंट्स अँड पेन्शन ऍक्ट. एमॉल्युमेंट्स म्हणजेच काय, तर सॅलरी, पगार. ओके. एमॉल्युमेंट्सचाच अर्थ येतो पगार होतो, तर तुम्ही लक्षात ठेवा एमॉल्युमेंट्सचा अर्थ काय होतो. तर याच्यासाठी कायदा आहे द प्रेसिडेंट्स एमॉल्युमेंट्स अँड पेन्शन ऍक्ट.
आता 1951 हा ऍक्ट आलेला, त्यावेळेला राष्ट्रपतींची जी सॅलरी होती ती फक्त 10,000 रुपये होती. मग त्यानंतर या ऍक्ट मध्ये भरपूर वेळा चेंजेस करण्यात आलेले आहेत. 2017 मध्ये शेवटचं चेंज झालेलं. ओके. आणि राष्ट्रपतींचा पगार, भत्ते, पेन्शन, तरतुदी या सगळ्या गोष्टी या ऍक्ट मध्ये देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे बघा, राष्ट्रपतींना ना फक्त सॅलरी मिळत नाही, राष्ट्रपतींना सॅलरी मिळते, त्याचबरोबर त्यांना राष्ट्रपती भवनामध्ये राहायला मिळतं ज्यावेळेला त्यांचा कार्यकाळ सुरू असतो. अच्छा, राष्ट्रपती भवन आपलं कुठे आहे आपल्या देशाचं? तर राष्ट्रपती भवन आपल्या जगातल्या एकदम मोठ्या लोकशाहीचं मोठं राष्ट्रपती भवन आहे. हे राष्ट्रपती भवन ना एक्झॅक्टली इंडिया गेटच्या समोर आहे. बघा, तुम्ही कधी दिल्लीला गेलात, या जे दिल्ली जिथे इंडिया गेट आहे किंवा ल्युटन्स दिल्ली आपण त्याला म्हणतो, तर ते ल्युटन्स दिल्लीमध्ये आहे, ल्युटनन्स दिल्लीमध्ये. तर इथे समजा इंडिया गेट आहे आणि एक्झॅक्टली त्याच्या समोरून हा जनपथ जातं, याला म्हटलं जातं जनपथ. आणि त्याच्या समोर एकदम पुढे टोकाला इथे राष्ट्रपती भवन आहे. ठीक आहे, तर इथे ते राहतात. त्याचबरोबर राष्ट्रपतींना अजून काय काय मिळतं, तर त्यांना भत्ते मिळतात, इतर सगळ्या सोयी सुविधा मिळतात. जसं ते घरात राहतात, त्यांना कुठे जर ट्रॅव्हल करायचं असेल तो सगळा खर्च सरकारकडून केला जातो. त्याचबरोबर ते रिटायर झाल्यानंतर त्यांना पेन्शन मिळते. निवृत्तीनंतर एक वेल फर्निश्ड घर सुद्धा त्यांना राहायला मिळतं. ओके, असं नाहीये की त्यांची रिटायरमेंट झाली तर ते निघून गेले, तर रिटायरमेंट नंतर सुद्धा त्यांची चांगली काळजी घेतली जाते. त्याचबरोबर त्यांची वाईफ किंवा त्यांचे हस्बंड जे असतील त्यांना सुद्धा पेन्शन मिळते. बघा, ज्या वेळेला ते राष्ट्रपती असतात तर त्यावेळेला सुद्धा त्यांच्या फॅमिली मेंबर्सना सगळं मिळत असतं, लाईक मेडिक्लेम वगैरे, मेडिकलचा खर्च, सगळ्या गोष्टी. पण निवृत्तीनंतर सुद्धा त्यांना या सगळ्या गोष्टी मिळत असतात. ठीक आहे. जर आपण पगार बघितला ना, तर 2017 मध्ये हा पगार 5 लाख रुपये करण्यात आलेला आहे. म्हणजे आता रामनाथ कोविंद जे 5 लाख रुपये म्हणालेत ना, तर ते 2017 पासून करण्यात आलेले आहेत. 2018 मध्ये शेवटचा याच्यामध्ये चेंज करण्यात आलेलं, त्यावेळेला 1.5 लाख रुपये पगार करण्यात आलेला. बघा, मग 2008 पासून तर ते 2017 पर्यंत या पगारामध्ये, या अमाऊंटमध्ये अजिबात चेंज करण्यात आले नव्हते. डिरेक्टली 2017 मध्ये ते 5 लाखांवर आणण्यात आलं. कारण की बघा, जर आपण त्यावेळेस बघितलं तर बरेचसे जे इतर गव्हर्नमेंटचे ऑफिशियल्स होते त्यांना सुद्धा राष्ट्रपतींपेक्षा जास्त सॅलरी होती. ठीक आहे. आणि त्याचबरोबर बघा, राष्ट्रपती जेव्हा रिटायर होतात तर त्यांना एक घर तर राहायला मिळतंच, पण त्यांना जी पेन्शन मिळते ना ती किती असते, तर त्यांचा जो पगार असतो, आता 5 लाख रुपये इथे त्यांचा पगार आहे, तर दर महिन्याला 5 लाखाच्या जेवढे अर्धे होतील, म्हणजेच 2.5 लाख रुपये त्यांना दर महिन्याला पेन्शन मिळते. हे सुद्धा लक्षात ठेवा. 2008 मध्ये कसं होतं की जी पेन्शन आहे, पूर्ण वार्षिक पेन्शन, ही 3 लाख रुपये होती, पण 2008 मध्ये ती वाढवण्यात आली. ठीक आहे. आणि जर समजा राष्ट्रपतींचा मृत्यू झाला, हा प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालाच पाहिजे, जर समजा निवृत्तीनंतर राष्ट्रपतींचा मृत्यू झाला तर त्यांच्या वाईफ किंवा हस्बंडला काय मिळेल का, तर हो, त्यांना सुद्धा पेन्शन दिली जाते. मग जी राष्ट्रपतींना पेन्शन मिळत असते त्याच्या अर्धी पेन्शन त्यांच्या वाईफ किंवा हस्बंडला मिळेल, म्हणजे स्पाउसला मिळेल. मग आता जर 2.5 लाख रुपये त्यांना पेन्शन मिळते, मग त्यांच्या स्पाउसला पेन्शन किती मिळेल, 1.25 लाख रुपये. ओके. सो या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत, पण लक्षात ठेवा. ओके. मग हा कायदा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. हा कायदा तर ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्हाला राष्ट्रपती भवनाबद्दल सुद्धा सांगितलेलं आहे. जर बघा, राष्ट्रपती भवनाबद्दल अजून काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स तुम्हाला माहिती करून घ्यायची असतील ना, ते पण मी तुम्हाला सांगते. खूप छान छान गोष्टी आहेत. जी बघा ल्युटन्स दिल्ली आहे, ल्युटन्स दिल्ली, ती कोणती दिल्ली आहे, जी ब्रिटिशांनी बांधलेली दिल्ली आहे, जिथे पूर्ण आपलं मंत्रालय, पार्लिमेंट वगैरे आहे, राष्ट्रपती भवन आहे, पीएमओचं घर आहे. तर हे सगळं काय आहे, ल्युटन्स दिल्ली, जी ब्रिटिशांनी बांधलेली आहे. आणि त्याचे आर्किटेक्चर कोण आहेत, तर सर एडविन ल्युटन्स, आणि त्यांच्याबरोबर त्यांचे साथीदार होते हर्बर्ट बेकर. बघा, दिल्लीचे ना 3 सेक्शन आहेत. कोणकोणती दिल्ली आहे, एक आता मी तुम्हाला सांगितली ती ल्युटन्स दिल्ली, त्याच्यानंतर एक पुराणी दिल्ली किंवा ओल्ड दिल्ली म्हणून ओळखली जाते, तर जी मुघलांच्या काळातली दिल्ली आहे. जसं बघा, जिथे जामा मस्जिद वगैरे आहे ना, चांदनी चौक वगैरे, तर या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या ओल्ड म्हणजे पुराणी दिल्लीमध्ये येतात. आणि नवी दिल्लीमध्ये, जे आता तुम्ही म्हणू शकता प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर किंवा इंडस्ट्रीज जिथे भरपूर डेव्हलप झालेल्या आहेत, ती आहे नवी दिल्ली, जी आत्ता जास्त डेव्हलप झालेली आहे. जसं मुंबईच्या बाबतीत बघा, नवी मुंबई आता डेव्हलप झालेली आहे, तसं दिल्लीच्या बाबतीत न्यू दिल्ली ही नंतर डेव्हलप झालेली आहे. आणि हे जे तुम्हाला हे राष्ट्रपती भवन दिसतंय ना, ते खूप मोठ्या एरियामध्ये पसरलेलं आहे. पूर्ण जे राष्ट्रपती भवनाचा एरिया आहे तर 330 एकरची जागा आहे.
त्याच्यामध्ये 5 एकरवर हे असं तुम्हाला कन्स्ट्रक्शन दिसतंय आणि बाकीचं भरपूर अशा गोष्टी आहेत. गार्डन आहे तिथे, फ्लोरा फोना भरपूर त्यांच्या गार्डन मध्ये बघायला मिळतात. अराउंड 190 एकरचं तर गार्डनच आहे त्यांचं. ठीक आहे. आणि काहीतरी 340 खोल्यांचं रूम्सचं पूर्ण राष्ट्रपती भवन आहे. मग या सगळ्या गोष्टींचा खर्च तुम्हाला माहितीये वार्षिक किती येतो? 60 ते 66 लाखांपर्यंत. इनफॅक्ट राष्ट्रपतींच्या खर्चासाठीच ना एक वेगळं बजेट आपल्या संसदेमध्ये मांडलं जातं. ते त्यांच्या पगारामध्ये नाहीयेत. बघा, राष्ट्रपतींना एवढ्याच्या सगळ्या सोयी सुविधा दिलेल्या आहेत ना, तर 60 ते 66 कोटी रुपये खर्च या सगळ्या गोष्टींवर येतो. ओके. आणि बघा, तुम्ही म्हणाल मॅम एवढा खर्च एका व्यक्तीसाठी, तर बघा भरपूर खर्च आहे त्या गोष्टीमध्ये. जसं पूर्ण राष्ट्रपती भवन सांभाळणं, त्यांना जर कुठे ट्रॅव्हल करायचं असेल, बाकीचा त्यांचा खर्च, त्याचबरोबर त्यांच्या ज्या गाड्या असतात किंवा त्यांना जे बॉडीगार्ड्स असतात, ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टींचा खर्च एवढा येतोच. आता मग आपण वळूया की राष्ट्रपतींच्या सॅलरीवर टॅक्स लागतो का? तर जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय की राष्ट्रपतींच्या सॅलरीवर टॅक्स लागतो. मग त्याचं आपण कन्क्लुजन कुठून काढणार? तर बघा, आपला जो आयटी ऍक्ट आहे, आयटी ऍक्ट 1995 मधला, त्यामध्ये कोण कोण टॅक्स पे करतात आपल्याकडे किंवा कोणाकोणाला टॅक्स पे करावा लागेल हे सांगितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात, तुम्ही ते वाचू शकता. कॉर्पोरेट फर्म्स आहेत, कंपनीज आहेत, लोकल अथॉरिटीज आहे, बॉडी ऑफ इंडिव्हिज्युअल म्हणजे एखादा व्यक्ती ज्याला इन्कम प्राप्त होतं. मग या ऍक्ट मध्ये ना कुठे असं सांगितलेलं नाहीये की म्हणजे एखादा गव्हर्नमेंट ऑफिशियल म्हणा, पंतप्रधान म्हणा, राष्ट्रपती म्हणा, त्यांना या टॅक्स स्लॅब्स मधून किंवा टॅक्स पे करण्यापासून एक्सक्लूड करण्यात आलेले आहे. म्हणजे राष्ट्रपतींना टॅक्स हा पे करावाच लागेल. आणि राष्ट्रपतींसाठीचा जो कायदा आहे, द प्रेसिडेंट एमॉल्युमेंट्स आणि पेन्शन ऍक्ट, तर त्याच्यामध्ये सुद्धा असं कुठे सांगितलेलं नाहीये की राष्ट्रपतींनी टॅक्स पे करायचा नाहीये. इनफॅक्ट इथे ना आयटी ऍक्टच्या सेक्शन 14 मध्ये असं सुद्धा सांगितलेलं आहे की जोपर्यंत एखादा कायदा तयार होत नाही एखाद्या स्पेसिफिक व्यक्तीसाठी किंवा एखाद्या ग्रुपसाठी की ह्या व्यक्तीने टॅक्स पे करू नये, तर त्या व्यक्तीला टॅक्स पे करावाच लागेल. मग राष्ट्रपतींच्या पेन्शन आणि सॅलरीसाठीचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये तर असं कुठे मेन्शन करण्यात आलेलं नाहीये. याचा अर्थ राष्ट्रपतींना टॅक्स हा पे करावाच लागतो. मग आता आपण म्हणूया की राष्ट्रपतींचा टॅक्स किती असू शकतो. जरी आपण असं म्हटलो की राष्ट्रपतींना टॅक्स पे करावा लागतो, मग 5 लाखांवर 2.75 हजार आपण बघितले तरी 50% जास्त टॅक्स ते पे करतात का? तर नाही. जर आपण एक छोटंसं पटकन कॅल्क्युलेशन केलं, राष्ट्रपतींना किती टॅक्स पे करावा लागू शकतो हे अप्रॉक्सिमेट आपण कॅल्क्युलेट करतोय. ओके. कारण की बघा, जर प्रॉपर तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्नचे फाईल करता, त्याच्या जर वेबसाईटवर गेला तर त्यांच्या कॅल्क्युलेशन मध्ये भरपूर अशा गोष्टी असतात आणि मग टॅक्स कॅल्क्युलेट केलं जातं. आपण स्लॅब वाईज करण्याचा प्रयत्न करूया. जर समजा रामनाथ कोविंद यांचं टॅक्स काढलं तर एक तर ते सिनियर सिटीजन आहेत, म्हणजे त्यांच्यासाठी जो टॅक्स स्लॅब आहे तो 60+ लागेल. त्यानंतर सॅलरी किंवा म्हणजे त्यांची सॅलरी कशी येते ती आता आपल्याला माहिती नाहीये. पूर्ण सॅलरीच्या स्वरूपात येते की इन्कम फ्रॉम अदर सोर्सच्या स्वरूपामध्ये येते. इन्कम फ्रॉम अदर सोर्स म्हणजेच काय की त्यामध्ये रेंट किंवा इतर गोष्टींचा नफा, डिव्हिडंड, या ज्या सगळ्या गोष्टी असतात ना, ते इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस मध्ये असतात. ओके. मग आता आपण असं कन्सिडर करूया की त्यांचा जो पूर्ण 5 लाख पगार येतो तो सॅलरीमध्येच येतो. ओके, पगार येतो. आणि त्याचबरोबर आपल्याला हे सुद्धा माहिती नाहीये की किती त्यांची इन्व्हेस्टमेंट वगैरे आहे. जनरली बघा, भरपूर लोक असं करतात की टॅक्स भरण्यापासून वाचण्यासाठी भरपूर अशी इन्व्हेस्टमेंट वगैरे करतात. तर जेवढा आपण इन्व्हेस्टमेंट करू तर त्याच्यावर थोडा कमी टॅक्स आपल्याला भरावा लागतो. ठीक आहे. मग इथेच तुम्ही टॅक्स स्लॅब बघा. तर टॅक्स स्लॅबच्या ह्याच्यात तुम्ही बघाल तर हे 60 वर्षांपेक्षा कमी ज्यांचं वय त्यांच्यासाठीचा टॅक्स स्लॅब आहे. म्हणजेच 2.5 लाखांपेक्षा ज्याचं इन्कम जास्त आहे त्याला टॅक्स पे करावाच लागणार आहे. आणि सिनियर सिटीजनच्या बाबतीत आपण इथे बघितलं तर 20% वगैरे असा टॅक्स स्लॅब येतो. ठीक आहे. मग आपण राष्ट्रपतींचं जर टॅक्स किती भरावा लागतो हे काढलं ना, तर त्यांचं प्रॉपर पूर्ण वर्षाचा टॅक्स पगार किती आहे तर ते म्हणजे 60 लाख रुपये. ओके. जर 60 लाखांचं सुद्धा आपण टॅक्स काढलं 20% आणि त्याच्यामध्ये मग बऱ्याचशा गोष्टी येतात, एज्युकेशन सेस, हेल्थ सेस, या सगळ्या गोष्टी ऍड केल्या ना, तर राष्ट्रपतींना 18 लाखांच्या आसपास, म्हणजे काहीतरी 18.5 लाखांच्या आसपास त्यांना टॅक्स पे करावा लागतो. आणि जर आपण हे अप्रॉक्सिमेट पर मंथ काढलं 5 लाखांवर त्यांना किती टॅक्स पे करावा लागेल तर 1.5 लाख टॅक्स पे करावा लागेल. मग तरी सुद्धा राष्ट्रपती असं का म्हटले असतील की त्यांना 3.25 लाख रुपये टॅक्स पे करावा लागतो. तर बघा, थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं ना इथे. ते काही त्यांच्याकडे असं
पेन पेपर किंवा कॅल्क्युलेटर घेऊन बसले नव्हते की ते लगेचच तुम्हाला टॅक्स सांगतील. आणि ना मागच्या वर्षी ज्यावेळेला आपल्याकडे कोविड आलेलं, तर जेवढे आपल्या संसदेमधले किंवा आमदार खासदार आहेत ना, तर त्यांनी त्यांची जी सॅलरी आहे त्यातलं काही पर्सेंट गिव्ह अप करण्याचं ठरवलेलं. हे काही 20-30% दरम्यान आहे. मग जर आपण 20-30% एक कॅल्क्युलेशन केलं तर त्यामधून सुद्धा त्यांचे 1.5 लाख रुपये जात आहेत. मग त्यांचं हे कॅल्क्युलेशन त्यांनी कदाचित एकत्र करून सांगितलं असेल की त्यांच्या अकाउंटवर किती पैसे येत आहेत हे त्यांना माहिती आहे, मग किती कट होत आहेत हे त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, मग त्याच्यावर एवढा बोभाटा करण्याची काही गरज नव्हती. पण ठीक आहे, आपण सध्या तिकडे जायचं नाही. आपल्याला जे आपल्याला अभ्यासाशी रिलेटेड आहे त्याच्यावर आपण भरपूर अशा गोष्टी डिस्कस केलेल्या आहेत. पण ना आपल्या जो इन्कम टॅक्स कायदा आहे ना, त्याच्यामध्ये फक्त एवढं सांगितलेलं आहे की कोणाकोणाला टॅक्स भरावा लागणार नाही. मग त्याच्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे एकतर ऍग्रिकल्चर इन्कम जे असेल तर आपल्याकडे शेतकऱ्यांना टॅक्स भरावा लागत नाही. त्याचबरोबर इथे जे हिंदू अनडिवायडेड फॅमिली आहे बघा, एक आपल्याकडे जॉईंट फॅमिली असते, त्यांचा एक बिझनेस असतो, मग त्या बिझनेसमधून काही इन्कम येतं, मग तेच इन्कम परत कोणाला तरी फॅमिली मधल्याच एका मेंबरला जर फॉरवर्ड केलं तर ते त्याचे इन्कम होत नाही. ओके, ते त्याला एक प्रकारे पैसे देण्यात आलेले त्याच्या खर्चासाठी ते इन्कम होत नाही, मग त्याच्यावर सुद्धा टॅक्स पे करावा लागत नाही. सो हे स्लॅब्स आहेत, फक्त एवढेच लोक आहेत ज्यांना टॅक्स पे करावा लागत नाही. मग इथे कुठे राष्ट्रपती किंवा पंतप्रधान असं मेन्शन करण्यात आलेलं नाहीये. जर आपण राज्यघटनेमध्ये बघितलं की राष्ट्रपतींच्या सॅलरी बाबत कुठे मेन्शन करण्यात आलेलं आहे, तर ते म्हणजे कलम 59 मध्ये राष्ट्रपती पदाच्या ज्या शर्ती देण्यात आलेल्या आहेत त्याच्यामध्येच राष्ट्रपतींच्या सॅलरी बद्दल उल्लेख करण्यात आलेला आहे. जसं त्यामध्ये दिलेलं आहे बघा की आपल्या अधिकृत निवासस्थानाचा निशुल्क वापर ते करतील, संसदेने ठरवलेला पगार त्यांना मिळेल, भत्ते विशेषाधिकार प्राप्त होतील आणि त्याचबरोबर त्यांच्या पदावधी दरम्यान त्यांचे पगार आणि भत्ते कमी केले जाणार नाहीत. सुरुवातीला घटनेमध्ये 10,000 त्यांचा पगार होता, प्लस त्याच्याबरोबर त्यांना काही अलाउन्सेस सुद्धा मिळत होते. 1998 मध्ये तो 50,000 करण्यात आला, 2008 मध्ये 1.5 लाख करण्यात आला आणि आता तो किती आहे तर 5 लाख रुपये आहे. ओके, सो या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. बघा, आपण बऱ्याचशा गोष्टी इथे डिस्कस केलेल्या आहेत. आय होप तुम्हाला ना हे लेक्चर नीट समजलं असेल. आपण राष्ट्रपतींबद्दल ऑलरेडी संयुक्त गट ब मध्ये लेक्चर्स घेतलेले आहेत, त्याचबरोबर आता सुद्धा आपण लेक्चर्स रिसेंटलीच घेतलेले आहेत राष्ट्रपतींबद्दल. तर त्यामधून सुद्धा बऱ्याचशा गोष्टी तुम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्ही नोट्स काढतायत तर या ज्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या करंट अफेअर्स मधून येतात त्या सुद्धा नोट डाऊन करण्याचा प्रयत्न करा. ओके, आता लेक्चरमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि थँक्यू. तुम्हाला परीक्षेची परिपूर्ण तयारी करायची असेल तर विजन स्टडीचं ऍप हे नक्कीच तुमच्या फोनमध्ये डाउनलोड करा. विजन स्टडीच्या ऍपवर भरपूर असं स्टडी मटेरियल पूर्णपणे फ्री अवेलेबल आहे. जसं डेली बेसिसवर करंट अफेअर्स अपलोड होत असतात, त्याचबरोबर जीएसचे जे सब्जेक्ट आहेत सगळे सब्जेक्ट त्याच्या इन डिटेल्स नोट्स अवेलेबल आहेत जे तुम्ही नेहमी अभ्यासाबरोबर वाचू शकता. त्याचबरोबर डेली क्विज अपलोड केल्या जातात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बुधवारी आणि शनिवारी सामान्य अध्ययन चाचणी कंडक्ट केली जाते, तर त्या सुद्धा अटेंड करून तुमची तयारी चेक करू शकता.